नमस्कार, कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचे मुख्य खबरो। सरकारान घाण दिल्ल्या सूचनेनुसार कारवारच्या प्रत्येक देवस्थानात अगदी साधेपणान ह्या वर्षाचो नवरात्र उत्सव सुरू। कारवारच्या मुडगेरी भितर कालिंगा पीक काढ यशस्वी झालो हावेरी रहिवासी संगमेश हिरेमठ। कारवार बैतकुला भितर दिसून आयलो बिबटो। अंकोला ठाण्यातलो PSI संपत हेमगेल्या नेतृत्वात कारवाई। चोराक अटक करून 3,72,100 रुपयाची वस्तू जप्त। कारवारच्या देवळमेकी ग्रामपंचायतीत शिरवे भितर नारायण देवालय दर्शन घेऊक ग्रामस्थांक उची पडटा उदका वळांतल्यान। कोविड-19 लागून या वर्षाचे कन्नड राज्योत्सव सरळ रितीन। जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार। आता सविस्तर खबरो। आश्विन नवरात्री सुरुवात वर्ष पद्धती प्रमाण कालच्यान कारवार तालुक्यात आणि आजूबाजूच्या वाठारात सुरू झाला। ह्या वर्षा कोरोना महामारी निमित्तान सरकारान घाण दिल्ल्या सूचनेनुसार प्रत्येक देवस्थानात अगदी साधेपणान ह्या वर्षाचो नवरात्र उत्सव सुरू असा। प्रत्येक देवस्थानात मास्क, सॅनिटायझर आणि सामाजिक अंतर हेचो उपयोग करून देवालय दर्शन सुरू असा। दर वर्षा कारवार तालुक्या भितर आशिल्ल्या श्री शांतादुर्गा महामाया देवस्थान सदाशिवगड, श्री सातेरी देवस्थान माजाळी आणि कर्नाटक, गोवा, महाराष्ट्र ह्या राज्यात प्रसिद्ध पाविले राजा सदाशिवराव सौंदे राजान बांधिल्ल्या सदाशिवगड किल्ल्यात आशिल्ल्या श्री दुर्गादेवी देवस्थानात हो उत्सव साधेपणान चलती असा। सदाशिवगड किल्लो हो शिवाजी किल्लो म्हण प्रसिद्ध असा, कारण शिवाजी महाराज दक्षिणेकडे स्वारी करताना ह्या किल्ल्यार देवील दर्शना आयिल्लो असे इतिहासकार सांगतात। दर वर्षा प्रत्येक देवस्थानात नावास्तिक कीर्तन कार्यालय कीर्तन सेवा उरताली। ती सेवा ह्या कोरोना महामारी लागून बंद दवरला। कारवार मराठी नाटकांची परंपरा खूप व्हड आणि पहिल्या नाटकाची सुरुवात किंवा नाटका मोसमातले पहिले मराठी नाटक श्री दुर्गादेवी देवस्थानात जाताले, पण ह्या महामारी लागून या वर्षा नाटक बिन रद्द केला। हल्ली कारवार सुरू झालो वाड्या कणकणच्या देवळात जातालो दांडिया बिन रद्द केला असा। सदाशिवगडच्या देवी देवस्थानात कोरोना महामारी काळात काळजी घेऊन भक्तांनी दर्शनाची व्यवस्था करतली। सामाजिक अंतर पाळून जी परंपरा असा ती परंपरा आम्ही करतले आणि हे सगळे सरकारान जे नियम घाण दिलात त्या नियमाप्रमाणे जातले। देवीक हूट, फुला, केळी, नाल, फळचे सगळे सामाजिक अंतर दवन स्वीकारतले असे दुर्गादेवी देवस्थानाचे अध्यक्षान सांगितले असा। कारवारच्या मुडगेरी भितर कालिंगा पीक काढ यशस्वी झालो हावेरी रहिवासी संगमेश हिरेमठ। हावेरी रहिवासी कारवारच्या मुडगेरीत गेल्या 5 वर्षांच्यान कालिंगना पीक काढच्याक यशस्वी झालो असा। हावेरी रहिवासी संगमेश हिरेमठ हेमी हावेरी शेत करू साध्य ना म्हण कारवारात काम करता आयिल्ले। या संदर्भात कारवार तालुक्याच्या मुडगेरीत बंजर जमीन पळून घेऊन हिंगा शेत करू शकता म्हण तेमगेल मनात विचार आयलो आणि हो मनात येईल विचार तुम्ही प्रत्यक्षात साकार करून दाखयलो। ह्याचे उदाहरण म्हणल्यान गेले 5 वर्षांच्यान तेमी मुडगेरी भितर कालिंगना पीक काडच्याक यशस्वी झाले असतात। हावेरी भितर उदकाची समस्या आशिल्ल्या कारणान शेत करू साध्य जायना म्हण संगमेश हिरेमठ हेमी कारवारात काम करता आयिल्ले। नंतर तेमी मुडगेरी भितर बंजर पडिल्ले 8 एकर जमीन लिदार घेऊन आधुनिक तंत्रज्ञानाचो उपयोग करून कालिंगना पीक काढले। संगमेश हिरेमठ हेमी मुडगेरी भितर कालिंगना पीक काढिले। मुंबई, महाराष्ट्र, बेंगळूर, गोवा आणि इतर भागात व्हडल्या हॉटेलात मागणी असा। संगमेश हिरेमठ हेमी कारवारच्या शेतकऱ्यासाठी एक उत्तम उदाहरण असा। मुडगेरी डॅमा उदक अशी तालांबीन वेस्ट जाता, त्या उदक आम्ही उपयोग करून घेता।
सरकार सबसिडी दिता जाल्यार 1 कोटी सबसिडी दिल्यानंतर 3-4 वर्सांपर्यंत सबसिडी मेळना असे संगमेश हिरेमठ यांनी सांगतात. कारवारात गेले 25 वर्सांकडे लोकांना शेत करची सोडून दिलात. त्याचं कारण खूप असतात. तसेच कारवारात कोंकण रेल्वे, सी बर्ड, कैगा यासारखे प्रकल्पात लोकांनी शेत गेल्ली असतात आणि आता लोक पैशा आशेन बीन आपली शेत जमीन विकते असतात. आता पोळ्या मिठा खिंच्यान येताना आमकां पळोवंक मेळटा की शेता जमीन पुरोवन व्हड इमारती जावं लागला. आज बीन कारवारच्या शेत जमनीत भांगत पिको जाता. हे आज मूळ हावेरीचो संगमेश हिरेमठ हेमी सिद्ध करून दाखयला. कारवारात बेतकोला भितर दिसून आयलो बिबटो. कारवारच्या बेतकोला भितर इंडियन वायल्ड स्टोरेज ऑफिसा लागीं रात्री एक कोली तेगेल पिलाक दूध पिवयते असताना अचानक बिबटो येवन पयलेल पिलाक घेवन गेलो आणि हे दृश्य सीसी कॅमेरात रेकॉर्ड झाले आसा. हे दृश्य पळोवन स्थळीय लोक भयभीत झाले. कारवारच्या देवळमेकी ग्रामपंचायतीत शिरवे भितर नारायण देवाले दर्शन घेवूंक ग्रामस्थांक उदका व्हळांतल्यान वयचे पडटा. ग्रामांतल्यान 4 किलोमीटर पयस आशिल्ले शिरवे भितर कुळंबी आणि इतर समाजाचे मेळून 150 घर असतात आणि या सगळ्या घरात मेळून घेऊन अंदाज 800 लोक वास करतात. श्री नारायण देव या गावचे ग्रामदेव. या व्हळात फाटी लहान फूल बांधिले जाल्यार तेजेर दुचाकी वाहन व्हरच्याक सादी जायनाशिल्ले. शाळा कॉलेजा वेळार विद्यार्थ्यांक व्हळ क्रॉस करून वचचें पडटा. कोणाक बरें ना जाल्यार व्हळ पार करच्याक खूब अवघड जावन पडटा. मुसळधार पावसान शिरवे व्हळ भरिले. देवाळ कारणा वेळार व्हळ ओलांडून देवाल दर्शन घेवच्याक खूब त्रास जाता. या व्हळांतल्या वचीसाठी एक पूल बांधून दिवचे म्हण ग्रामस्थांची मागणी आसा. कोविड-19 लागून या वर्साचे कन्नड राज्योत्सव सरळ रितीन करचे म्हण जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार हेमी सांगला. शहरात मिरवणूक काडटली जाल्यार शाळा कॉलेज विद्यार्थ्यांक परेडात भाग घेवच्याक मेळचे ना. तशेंच कसले बीन सांस्कृतिक कार्यक्रम जावचे ना असे जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार हेमी सांगले. कार्यक्रमात विविध विभागाचे कर्मचारी उपस्थित आशिल्ले. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अंकोला ठाण्यातलो PSI संपत हेमगेल्या नेतृत्वात 3,72,100 रुपयाचे घराचे वस्तू आणि केबल ऑफिसात चोरी केलेले वस्तू जप्त करून 4 लोकांक अटक केली. अंकोलाचो हुलीदेवर वाडाचो राजू नाईक हेमगेले टीव्ही केबल ऑफिस आणि घरात चोरी केली. चोरी जाल्ल्या थोड्या दिवसाकडे हावेरीचो रहिवासी इम्रान, मुबारक, बसवराज, मल्लिक जान हेमकां अटक करून हेमचे खंयच्यान जिओ वायफाय 20,500 रुपये, हुंडाई कार, फायरवॉल मशीन वट्ट 3,72,100 रुपयाचे वस्तू जप्त करून घेतले. प्रकरण अंकोला ठाण्या भितर दाखल केला. इतल्यान कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता. व्हिडिओ सबस्क्राईब करा. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.